कुक विथ सुष्मितामध्ये मी नीता तुमचे खूप खूप स्वागत करते। कुक विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राइब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राइब करा। आजची आपली रेसिपी आहे तवा कोळंबी। दिसते जेवढी सुंदर तेवढी खायला चविष्ट आणि रुचकर आहे। ही रेसिपी आपल्याला तव्यात बनवायची आहे। जर आपल्याकडे लोखंडी तवा असा नसेल तर तुम्ही पातेल्यात सुद्धा बनवू शकता, पण लोखंडी तव्यात बनवली तर फारच छान टेक्स्चर आणि चव येते। सर्वात प्रथम कोळंबी आपल्याला साफ करून घ्यायची। त्यातला जो काळा धागा असतो तो काढून घ्यायचा। व्यवस्थितपणे साफ झाल्यानंतर 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची। मग तिला मॅरिनेट करायचं आहे। मॅरिनेट करण्यासाठी कोकम किंवा आगळ किंवा लिंबूचा रस आणि थोडंसं चवीनुसार मीठ वापरायचं आहे। या तिघांपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही वापरू शकता। 1.5 टेबलस्पून मी तेल घेतले आहे। तेल चांगलं गरम झालं की 3 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतले आहेत ते घालत आहे। कांदा 1 मिनिटभर चांगला परतून झाला की आपल्याला घालायचा आहे 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट। आलं लसूण पेस्ट घालत आहे आता मी। परत हे चांगलं व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे। 1 ते 2 मिनिटभर चांगलं परतायचं आहे। कांदा चांगला भाजला पाहिजे। बघा आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे। पाव चमचा मी घालत आहे हळद। 1.5 टेबलस्पून मी घेतला आहे लाल मिरची पावडर। तुमच्या घरात कोणताही मसाला तुम्ही वापरता तो इथे वापरू शकता। 1 मध्यम आकाराची बटाटी घेतली आहे। त्याची सालं काढून त्याच्या फोडी करून त्या घातल्या आहेत। ही कच्चीच बटाटी आहेत। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यात आता आपली बटाटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। त्यासाठी मी घालत आहे पाणी। यामध्ये घालत आहे मी पाणी। बटाटी 25 ते 30% आपल्याला शिजवायची आहेत, पूर्ण सध्या शिजवून नाही घ्यायची आहेत। तर थोडंसं पाणी मी अजून घालत आहे इथे आणि आता झाकण लावून आपण बटाटी शिजायला ठेवूया। गॅस करायचा आहे फास्ट आणि 5-7 मिनिटानंतर आपल्याला बघायचं आहे बटाटी आपली कुठपर्यंत शिजली आहे। तर बटाटी बघा आपली पूर्ण नाही शिजली आहेत, पण थोडीशी नरम झालेली आहेत। तर आता या स्टेजला आपल्याला घालायची आहे कोळंबी। बटाटी पूर्ण न शिजवता आपल्याला कोळंबी घालायची आहे, कारण कोळंबी ही आपल्याला चांगली आता शिजवून घ्यायची आहे। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेत आहे। आता मी ते अजून पाणी घालत आहे आणि आता हे आपल्याला मिश्रण सगळं झाकून ठेवायचं आहे। कोळंबी आणि बटाटा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे। गॅस करायचा आहे फास्ट। थोडंसं मला इथे हा मसाला कमी वाटला, पण मी थोडासा परत अर्धा टेबलस्पून घातलेला आहे। आणि आता कोळंबी ही चांगली 10-15 मिनिटं मी शिजवून घेतलेली आहे। हे बघा आपण चेक करूया शिजली आहे की नाही। तर बटाटी शिजली आहे की नाही बघायचं। बटाटी शिजली याचा अर्थ आपली कोळंबी मसाला इथे तयार आहे। आता मी इथे घालत आहे चवीनुसार मीठ। मीठ इथे बेतानेच घालायचं, कारण कोळंबी मॅरिनेट करताना थोडंसं मीठ आणि कोकम आपण लावलेलं किंवा लिंबू लावला असेल तर कोकम किंवा आगळ लावलं तर त्याच्यातही मिठाचं प्रमाण असतं आणि कोळंबीला पण आपण मीठ लावलेलं, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं बेतानेच घालायचं। तुम्ही इथे टेस्ट करून बघू शकता मीठ व्यवस्थित लागलं आहे की नाही। आणि आता बघा आपला कोळंबी मसाला हा परफेक्ट तयार झालेला आहे। एकदम भाकरीसोबत म्हणा चपातीसोबत म्हणा खूपच छान लागतो। नक्की बनवून बघा, कमेंटला मला कळवा ही साधी सोपी रेसिपी कशी झाली आहे। आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका। व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सजेशन करा। जेव्हा तुम्ही व्हिडिओ लाईक करणार तेव्हाच ही व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचणार। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।